कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. पक्षप्रवेश चालू असतात मात्र 100% भाजपसाठी काम करा अशा सूचना मंत्री आशिष शेलार यांनी कार्यकर्त्यांना केल्या आहेत. पाहूयात. कार्यकर्त्यांनी बिलकुल संभ्रम करण्याची गरज नाही. भारतीय जनता पक्ष हा केडर बेस पार्टी आहे. महायुती ही आमची राजनैतिक त्या ठिकाणी आम्ही केलेली युती राज्याच्या आणि पक्षाच्या दोन्ही सगळ्या पक्षांच्या म्हणजे महायुतीतल्या पक्षांच्या भल्याचा विचार करून केलेली आहे. 100% भाजप या विषयावर सर्व विधानसभेतील कार्यकर्त्यांनी काम करावं. संपूर्ण पक्ष एकत्रित आहे आणि पक्षप्रवेश येणं जाणं ते होत असतात. त्यामुळे त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया द्यायची गरजच नाही. माझ्या माहितीप्रमाणे काल आमचे कार्यकारी अध्यक्ष यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे 100% भाजपवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व विधानसभातील कार्यकर्त्यांनी काम करावं हेच पक्षाचं मत आहे. कार्यकर्त्यांनी बिलकुल संभ्रम करण्याची गरज नाही. भारतीय जनता पक्ष हा केडर बेस पार्टी आहे. महायुती ही आमची राजनैतिक त्या ठिकाणी आम्ही केलेली युती राज्याच्या आणि पक्षाच्या दोन्ही सगळ्या पक्षांच्या म्हणजे महायुतीतल्या पक्षांच्या भल्याचा विचार करून केलेली आहे. 100% भाजप या विषयावर सर्व विधानसभेतील कार्यकर्त्यांनी काम करावं. संपूर्ण पक्ष एकत्रित आहे आणि पक्षप्रवेश येणं जाणं ते होत असतात. त्यामुळे त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया द्यायची गरजच नाही. माझ्या माहितीप्रमाणे काल आमचे कार्यकारी अध्यक्ष यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे 100% भाजपवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व विधानसभातील कार्यकर्त्यांनी काम करावं हेच पक्षाचं मत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.